मित्रांनो, आजचा व्लॉग म्हणजे फॅमिली व्लॉग आहे, ट्रॅव्हल व्लॉग नाही आहे हा. आपला दादा जो जर्मनीला असतो तो 1.5 वर्षानंतर आज परत आला आणि म्हटलं हे हॅपी मोमेंट्स तुमच्यासोबत देखील शेअर करावेत. केसरी से बारीक आहे त्याच्या गाडी मुळे झाले सगळे ते उडाले. हे घ्या पुढे त्याला वरती तर वरती वरती सांगून घ्या. टिळा कुठे लावले डोळ्यावर. कॅमेरा घेतलाय बाकी काही नको मला. तर सोडून आणलं इथे टॅक्सी मध्ये काय कॅमेरा. मी इकडनं बॅग काढत होतो, मग नंतर तो माणूस काढून देत होता सगळं. कोण आहे तू? आहे शोधून आणले मी. अशी हो. खाऊ घालायला पाहिजे. बघ तुझा विचार तोच दे ना. गजरा लावायचा थांबा ना, फुलं ठेवले ना. अच्छा आत्यांना भांडे घ्यायचे ना. काय करतो? टीका लावा, टीका पेढे. पेढा. त्याला अर्धा घालायचं खायले दिवाळी आम्ही कसं खायले ना त्याला दाखवून दिलं ना कॉर्नरला मोबाईल वाले. हा. आता आधी पुन्हा काय आधी काय मोबाईल दादा दादा मी जास्त वरती बघायला. डिलिव्हरी नाही कडे या मोबाईल फोटो नाही चालू, व्हिडिओ चालू आहे. फोटो टाकलेच नाही ना सोबत हा. दोनशे काढा. पहिले थांबा आता असे. 2 तास एक तारीखला त्या काढून दाखवले मारे खाली जाईल. हा मग तिला आता 2 वर्ष पूर्ण होऊन गेला. आपलं वचन पूर्ण होऊन गेलं. 2 वर्ष राहायचं आता जायचं नाही. तू पाय पडते जा सांगतो तुला. हा? त्याचा पाय तू पडून टाक. म्हणून शूज काढले मी ते. आता फोटो काढ ते केस नीट मोबाईल मध्ये करा. काढ मोबाईल जे आपण टाकले असते ना ते ring त्या- आहे ना. माझ्या केलं असतं ना मला आठवत नाही. अरे, तू पाहते का? नाही अजिबात नाही येणार मम्मी. तुझ्या मम्मीला बरं आईश ठेवा पप्पांना. हा. ते सामने चालीच बट्ट चालीच नको तो तोडे नाही मला घाल. मम्मी खाऊ नको. तोडून टाक बबलू. आई शाबास आहे. बस. जिबीत आई शाबास. आला खोकला नाही. बाबा एवढं वहिनीला दे. नको पूर्ण खा. काय दांडगी बाय. खपा
वाकडात खरंच बरं असं नाही केलं हा. ना बस जेवणच या तुम्ही एवढ्या लांब काय थोडा गेले बटा त्याला काढी जाणार रे हां राजवडे रे का नवीन आहे तू हा ना आम्ही पहिले जाऊ ना सगळी त्यासाठी सगळी सवय नव्हती माहिती एकदम शांत राहायचो मी. हो मला पा फोटो मामीला काय मम्मीला काय नाही तो सुद्धा आला ते झाला वहिनींचं आलाय अशा पद्धतीने Vlog केलं होतं. थांब Vlog थांब केलं होतं नंतर. नेमन दे ना व्यवस्थित तुम्ही नाही, नाही, काय आता एक- एक ती पण नेमन उभे आहे. गुगल पिक्सल 6 नवीन मोबाईल मजा निकॉन D3400 अजून एक 0 बॉक्स करूया आपला नवीन DSLR ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ में पिघल